नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती आणि अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच अधूनमधून वेगवेगळ्या प्रकारचे फोडणीचे वरण आमटी बनवत असतो. तेच ते पदार्थ खाऊन सुद्धा कंटाळा येतो. त्यासाठीच आज आपण वेगळ्या पद्धतीने अगदी चविष्ट आणि पौष्टिक अशी कोकमचे वरण पाहणार आहोत. बरेच जण याला आमसूलचं वरण सुद्धा म्हणतात. बरेचदा आपल्याकडे साधं वरण बनवलेले शिल्लक असते आणि त्या वरणापासून कोणत्या फोडणीचं वरण बनवायचा हा प्रश्न असतो. नेहमी तेच ते वरण खाऊन कंटाळा येतो. त्यामुळे आज आपण आमसूलचं वरण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी दोन्ही तडतडल्यानंतर मग यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि सर्व मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडासा बदामी रंग येईपर्यंत हे कांदा परतून घ्यायचा आहे. आवडत असल्यास यामध्ये हिरव्या मिरचीचे किंवा लाल मिरचीचे तुकडे सुद्धा टाकू शकता. 5-6 कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे. सर्व मिश्रण थोडंसं बदामी रंग येईपर्यंत परतून घेऊया. यामध्ये टाकण्यासाठी कोकम शरबतचा वापर करणार आहोत आपण. मी इथे विकतचं कोकम शरबत घेतलेलं आहे आणि तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त वापरू शकता. सर्व मिश्रण चांगलं परतून घेतलेलं आहे. छान बदामी रंग आलेला आहे. यामध्ये आता 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकणार आहोत. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये घरी बनवलेला अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला. या मसाल्यामुळे वरणाची चव अजूनच मस्त बनते. या मसाल्याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळेल. हा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये खिचडीमध्ये सुद्धा वापरू शकता. तुम्ही पण या मसाल्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. वरणासाठी मी जी पळी घेतलेली आहे त्यामध्येच कोकम शरबत टाकून घेतलेलं आहे. कोकम शरबतचं प्रमाण चवीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी शिजवलेल्या वरणासाठी 1 पळी कोकम शरबत वापरलेलं आहे. अजून थोडंसं कोकम शरबत मी जास्त टाकून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये साखर किंवा गूळ टाकायचा नाहीये, पण जर तुम्हाला आवडत असेल तर किंचित साखर किंवा गूळ टाकून घेऊ शकता. मी काहीही टाकलेलं नाहीये. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिठाचं प्रमाण जर वरणामध्ये टाकलं असेल तर यामध्ये कमी टाकावं. सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. मी इथे अर्धी वाटी शिजवून घेतलेलं वरण यामध्ये मीठ टाकून घडसून घेतलं होतं. हे वरण पातळ करून घेऊया. वरण किती पातळ हवं त्यानुसार पाण्याचं प्रमाण यामध्ये टाकून सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इकडे जे आपण कोकम शरबत टाकून सर्व मिश्रण शिजून घेतलं त्यामध्ये हे वरण टाकून घेणार आहोत. सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करावी आणि वरणाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसं वरण टेस्ट करून पाहावं. आवश्यकता वाटल्यास तुम्हाला कोकम शरबत टाकून घेऊ शकता. यामध्ये साखर किंवा गूळ टाकण्याची आवश्यकता नाहीये, त्यामुळे मी टाकलेलं नाहीये. आवडत असल्यास यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकून घेऊ शकता. थोडा वेळ झालेला आहे. वरणाला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. गरमागरम कोकम वरण सर्व करून घेऊ. गरमागरम भातासोबत, पोळीसोबत, रोजच्या जेवणासोबत अशा पद्धतीने तुम्ही वरण नक्की बनवून पहा. चवीला अगदी मस्त लागते. गरम गरम भात, फोडणीचं वरण खाल्ल्यानंतर तुम्हाला पण ही रेसिपी नक्कीच आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. मी हे वरण माझ्या मामीकडे खाल्लं होतं आणि तेव्हापासून मला खूपच आवडते. मी हे नेहमी बनवते. आपण नेहमीच फोडणीचं वरण, टोमॅटोचं वरण, मेथीचं वरण बनवत असतो. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही रेसिपी जर ट्राय केली तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. एक महत्त्वाची टिप म्हणजे यामध्ये कोकम शरबतचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टेस्ट करून टाकू शकता. या व्हिडिओप्रमाणेच पालकाचं वरण, घट्ट वरण, कैरी टाकून बनवलेलं वरण, सांबारची रेसिपी अशा बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी काही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.